3 वर्ष रखडलेली जलजीवन योजना विद्यमान आमदारांनी आवाज का उठवला नाही? राजू शेट्टी. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न सुरू असून गुंडाफुंडाच्या माध्यमातून मतदारांमध्ये भीती निर्माण केली जात आहे. हा प्रकार आम्ही कदापि सहन करणार नाही असा ठाम इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील तारदाळ येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. राजू शेट्टी पुढे म्हणाले की तारदाळ येथील जलजीवन योजनेचे काम गेली 3 वर्ष प्रलंबित आहे. मात्र या गंभीर प्रश्नावर विद्यमान आमदारांनी आजपर्यंत आवाज का उठवला नाही असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच आवाडे यांच्या साखर कारखान्यात शेतकऱ्यांच्या ऊसाची हजारो टनांची लूट झाल्याचे ठोस पुरावे आमच्याकडे असून योग्य वेळी ते जनतेसमोर आणले जातील असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी पुरंदर पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करताना सांगितले की विधानसभेच्या वेळी जनतेने सेवा करण्याची संधी दिल्यानंतरही पुन्हा जिल्हा परिषदेची हाव कशासाठी? गावातीलच सामान्य कार्यकर्ता निवडणुकीत उभा असताना मतदारांच्या घराघरात वारंवार प्रचारासाठी जावे लागत असल्याचा सवालही त्यांनी केला. यासिन मुजावर म्हणाले की ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशी सर्व सत्ता हातात असतानाही गावातील मूलभूत गरजा पूर्ण करता आल्या नाहीत. त्यामुळे आज मतदारांना बहिष्काराचा निर्णय घ्यावा लागत आहे. भारत निर्माण योजनेच्या संकट काळात मदन कारंडे यांनी वीज बिलासाठी दिलेले 10 लाख रुपये आजतागायत परत मिळालेले नाहीत. अशा परिस्थितीत विरोधकांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शशांक बावचकर, मदनरावजी कारंडे, दीपाली कोराणे, अनिता शिंदे, आनंदा शेट्टी, विनोद कोराणे, पवन शिंदे यांनीही महायुतीच्या कारभाराचा जोरदार समाचार घेत महाविकास आघाडीला निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले. सभेप्रसंगी देवानंद कांबळे, उदय पाटील, रणजित जाधव, मलकारी लवटे, संगीता पाटील, सुनील पाटील, सुहास नर्मदे, सुधाकर कदम, गजानन पाटील, सुनील शिंदे आदींसह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व निवेदन विश्वनाथ मांजरे यांनी केले. आमच्या मागे त्या ठिकाणी तुमच्यासारखा माणूस आहे. ह्या गड्याची कळ काढून काय झालं हे गड्यांनी विसरलंय म्हणून ते असं वागायला लागलेत. त्यामुळे साध्या माणसाची कळ काढणं एवढं सोपं नाही. याचा इतिहास सुद्धा भारतात आहे. चाणक्याने ज्यावेळी सेनेला घाट मारून त्या ठिकाणी धनानंदच्या राज दरबारातून बाहेर पडला, पुढच्याच काही काळात धनानंदचं राज्य उद्ध्वस्त केलं होतं हे विसरू नका. गेले 15 ते 20 वर्ष सत्ता याला ग्रामपंचायतची दिली, पंचायत समितीचं 2 वेळा त्या ठिकाणी सत्ता दिली, सभापतीपद सुद्धा त्यांना मिळालं, जिल्हा परिषदचं सदस्यपद सुद्धा त्यांना मिळालं. एवढी सगळी सत्ता मिळून सुद्धा दुर्दैव वाटतं आजच्याच महासत्ता किंवा आजच्याच विविध पत्रकामध्ये, पेपरमध्ये बातमी आले की आमच्या जावईवाडीमधल्या महिलांनी त्या ठिकाणी बहिष्कार घालणार अशा पद्धतीचं सांगितलं की त्या ठिकाणी त्यांना आवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधा सुद्धा त्या ठिकाणी हे देऊ शकले नाही. आणि अजून आम्हाला या ठिकाणी सांगतात की ही सत्ता द्या, आम्ही या गावाचा विकास करतो. आता तुम्ही विकास करणार असाल तर त्याच गावातली लोक आज बहिष्कार घालण्यापर्यंत या ठिकाणी येऊन पोहोचलेत. तुमच्या कर्तृत्वाचा तुम्ही कधी विचार करणार आहे? इथं कोण कारभार एक सापडला नाही. बर बिनविरोध करण्यासाठी काय आता पेटा मगाशी पुरंदरनं सांगितलं. अहो असं आहे तसं आमच्या घरातला उमेदवार आहे, मग तुम्हाला काय मागता दिलाय? मला वाटतंय की राहुल आवाडेंनी किंवा प्रकाश आवाडेंनी एखाद्या कार्यकर्त्यासाठी एवढा प्रयत्न केला असता तर निश्चित माझ्यासारख्याला सुद्धा बरं वाटलं असतं. फाटक्या कार्यकर्त्याला बिनविरोध निवडून आलेले ते, पण नाही. कार्यकर्त्यांनी पत्रावळ्या उचलायच्या, सतरंज्या उचलायच्या, जिंदाबाद म्हणायचं, मुर्दाबाद म्हणायचं. आणि याने मात्र निवडून द्यायचं. खरं तर धाडस करायला पाहिजे होतं प्रसाद खोबरेने. ते विचार पंचायत समितीला गेले. मला कारंडे साहेबांचा फोन आला, तुम्ही उमेदवार निश्चित करायला गडबड करू नका, आपण प्रसाद खोबरेंना सांगून राहत असेल तर आपल्याकडनं उभा करू, कदाचित मत परिवर्तन होईल. त्याला बिलं मिळत नाही सरकारची. तुमचं एवढं वजन आहे ना देवेंद्र फडणवीसाकडं, मग ही कामं का रखडली जलजीवन मिशनचे? त्याला निधी का उपलब्ध होत नाही हे कधी विचारलं का मुख्यमंत्र्याला? यासाठी विधानसभेत कधी तोंड उघडलं का? आणि खऱ्या अर्थानं जर स्वाभिमान दाखवायचा असेल, खऱ्या अर्थानं तुमचा आत्मसन्मान जागृत करायचा असेल तर 7 तारखेला
यांना असा धडा शिकवा, असा धडा शिकवा, परत निवडणूक म्हटल्यानंतर ह्यांना हुडहुडी बनली पाहिजे असा धडा मतपेटीतून शिकवा.